केक बेकर्स अँड वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बनवणार आहे राजस्थानी खिचडी। त्यासाठी आपण दलिया घेणार आहे, हिरवी मूग, हिरवी मिरची, 1 कप दलिया घेतली आहे। दलिया म्हणजेच लापशीचा रवा। दलिया आपण पाण्यात भिजवणार आहे, 5 मिनिट फक्त पाण्यात भिजून द्यायचं आहे त्याला। थोडंसं पाणी आपण टाकणार आहे। दुसऱ्या साईडला कुकर गरम करायला ठेवायचा आहे। राजस्थानी खिचडीची चव काही वेगळीच आहे, तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा। खिचडी आपण कुकरमध्ये बनवणार आहे। कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकूया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेलही वापरू शकता। तुपामध्ये आता आपण जिरे टाकूया। कढीपत्त्याची पाने टाकू। हिंग आपण त्यात टाकू आणि परतून घ्यायचं आहे हे। तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत जातील मी जेव्हाही न्यू रेसिपी अपलोड करेन। चांगलं परतून झालं आहे। आपल्याला आले लसूणची पेस्ट त्यात टाकायची आहे, 1 चमचा आले लसूणची पेस्ट, हॉट चॉकलेट, पनीर पिझ्झा, चीज मार्गरिटा पिझ्झाच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिले आहे। हे मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट आपण त्यात टाकणार आहे। तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल हे मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा। खूप कमी वेळामध्ये ही खिचडी बनवून तयार होते। त्यामध्ये आपण आता हळद टाकू। एक कप भिजवलेल्या दलिया आपण त्यात टाकणार आहे। दलिया आपण साध्या पाण्यातच भिजवलेले आहेत। एक कप दलियासाठी आपण अर्धा कप मोड आलेले हिरवे मूग त्यात टाकणार आहे। आता हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे। एक चमचा मीठ, मिश्रण चांगलं परतून घेतलं आहे। त्यात आपण आता पाणी टाकू। 2 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला। राजस्थानी मूग खिचडी ही खूप फेमस डिश आहे। झाकण लावून घ्यायचं आहे। 2 शिट्ट्या करायच्या आहेत। दोन शिट्ट्या झाल्या आहेत। आपण वाफ काढू आणि कुकरचं झाकण उघडू। राजस्थानी खिचडी तयार झाली आहे। डोंट फॉरगेट टू सबस्क्राइब माय चॅनल फॉर मोर इझी रेसिपीज। तूप टाकून किंवा बटर टाकून तुम्ही ही खिचडी सर्व करू शकता। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा। Like, share and subscribe my channel.